कसे काय मंडळी, आज सकाळ सकाळी जाऊया आपण कुडा फिराक. कुडामध्ये जाऊच्या अगोदर सगळ्यात पहिला तर इल्लेला माझा ऑनलाईन मागवलेला पार्सल, तर पटापट म्हटलं पार्सल तर ओपन करून घेऊया. तर मी मागवलेले ऑनलाईन माईक, त्याच्यानंतर आईन तयारी वगैरे केल्या आणि आम्ही टू व्हीलर घेतलो आणि येऊन पोचलो आपल्या कुडामध्ये. आम्ही इल्लेलो मच्छी मार्केटमध्ये आणि आमच्या कुडाच्या मच्छी मार्केटमध्ये कायमच गर्दी असते एकदम भयानक. तर थोड्या वेळानं फिरल्यानंतर आईन अशा प्रकारचे मासे डिसाईड केले आणि ते खयचे ते घराकडे गेल्यावर दाखवते. तर गरम झालेला तर आई म्हणाली जाऊ जरा लिंबू सरबत तरी पिऊया. तर लिंबू सरबत तर घेतलं तर यावा तुम्ही सुद्धा मंडई लिंबू सरबत पिऊ. आणि पिऊन झाल्यानंतर डायरेक्ट आम्ही इलो आपल्या घराकडे. तर दरवाजा उघडून आतमध्ये येतो तोपर्यंत आईन डायरेक्ट मासे सुटी करून घेतल्या. तर आई घेऊन इल्ली अशा प्रकारचे मासे. तर हे असत मंडई टोळ मासे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आई कायम घराचकडे सुट्टी करता, कारण बरेच जण कापून सुद्धा घेऊन येतात, कारण ह्या काम करू आई एकदम मजा येतात. आणि अजून एक मोठी गोष्ट म्हणजे आपल्यासाठी पार्सल पण इल्लेलं आणि या पार्सल इल्लेलं करेक्ट स्टिक एरर यांच्याकडनं. तर त्यांचं क्लोदिंग ब्रँड असं स्टिक एरर म्हणून आणि ते अशा प्रकारचे टी शर्ट कस्टमाइज करतात. तर आमचं